मडगाव काढली गेलो कॉलेजची घोटा झाला ते झाले आम्ही ऐकलं तुम्ही तुझे जो मोनिकाचे पैसे काढले झाले त्याला किती पोट मारली आता कोणी पुस्तकां मिळवता बेकी शास्त्रा ही कोणी सारे सोड बोर्ड इकरा सोडू नका एकामेका खोटी मारू नका आणि फोटो नका म्हणून बाय सॉरी चोरी केली आणि खोटी मारली तुम्ही जाणा जा जीवाच्या शिवपोतो मनान 8 आवडे स्पोर्ट बोर्ड 44 जेसू म्हणता देवचा जमनाचा पोटी रो आणि पोटी कोणाचा बाप होय सिमरन माय पागल कोण काय वेळे सांगता गो पण आताच्या लोकांना बायबल वाचून भेटला माझा अगो आताच्या भुरग्यांक इतू शिकवण तरी बायबल वाचून तरी कळटा होय नाही का वाचता बचेडो 17